नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण 10th स्टँडर्डचा युनिट 3चा 3.1 इफ या पोएमचे हार्ड वर्ड्स बघणार आहोत. मी एक बहुतेक करून सगळ्या शब्दांचे अर्थ तुम्हाला इथे दिलेत, तरीही तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. माझं नाव आहे सपना, मी पुणे जिल्ह्यातनं आहे आणि तुम्ही कोणत्या भागातून माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवाल. सो फर्स्ट वर्ड आहे प्रोव्हाइड, म्हणजे पुरवठा करणे किंवा तरतूद करणे. सुटेबल म्हणजे योग्य, अनुरूप, सोयीस्कर. रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद किंवा उत्तर, प्रतिक्रिया. स्प्रेड म्हणजे पसरणे किंवा पसरवणे, विस्तार होणे. रुमर म्हणजे अफवा. मेक अलाउन्स फॉर म्हणजे इतरांचं मत सुद्धा विचारात घेणं. बी लाईड अबाउट याचा अर्थ आहे एखाद्याविषयी इतर व्यक्तींनी चुकीचं बोलणे. गिव्ह वे टू हेटिंग म्हणजे तिरस्कार, द्वेष करण्यास वाव देणे. डोंट लुक गुड म्हणजे परिपूर्ण समजू नये स्वतःला. टॉक टू वाईज म्हणजे स्वतःला ज्ञानी समजणे. ट्राय म्हणजे विजय. डिझास्टर म्हणजे आपत्ती किंवा अनर्थ. इम्पोस्टर म्हणजे भोंदू किंवा तोतया, फसवणारा. नेव म्हणजे नीच, हलकट, गुलाम. ट्रूथ ट्विस्टेड बाय समवन म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी सत्यामध्ये बदल करणे. अँबिशन म्हणजे महत्वाकांक्षा किंवा कामना. जनरस म्हणजे उदार, दानशूर, निस्वार्थी. इम्पेशंट उतावीळ किंवा अधीर. टॉलरंट म्हणजे सहनशील, सहिष्णू, सहन करणारा. अरोगंट म्हणजे गर्विष्ठ, उद्धट, मगरूर. अग्रेसिव्ह म्हणजे आक्रमक, तापट, रागीट, तडफदार. जर्नलिस्ट अर्थ आहे पत्रकार किंवा वृत्तपत्रकार. नॉवेलिस्ट याचा अर्थ आहे कादंबरीकार, कादंबरी लिहिणारा. प्रोज म्हणजे गद्य, साधी भाषा, पाठ. वर्स काव्य, पद्य, कवितेतील चरण. लिटरेचर म्हणजे साहित्य, वाङ्मय किंवा ललित लेखन. कीप वन्स हेड म्हणजे डोके शांत ठेवणे, राग येऊ न देणे. ट्रस्ट म्हणजे विश्वास, श्रद्धा, निष्ठा. डाऊट म्हणजे शंका. कीप वन्स व्हर्च्यू म्हणजे सद्गुण दाखवणे, सदवर्तन करणे. लूज द कॉमन टच म्हणजे लोकांशी, सामान्य लोकांशी संपर्क न करणे. फोर्सचा अर्थ आहे शत्रू. आणि काउंट विथ यू म्हणजे सर्वांना समान लेखणे. अनफॉरगिव्हिंग मिनिट म्हणजे वेळ कोणासाठी थांबत नाही, अमूल्य वेळ. 60 seconds वर्थ ऑफ डिस्टन्स रन याचा अर्थ आहे प्रत्येक क्षणाचा चांगला उपयोग करणे. टू बी अ मॅन म्हणजे चांगला, सद्गुणी मानव बनणे. रिॲक्ट प्रतिक्रिया. स्कोल्ड खरडपट्टी काढणे, रागावून बोलणे, दरडावणे. इन्सल्ट अपमान करणे. चीट म्हणजे फसवणूक करणे, फसवणे. अमंग म्हणजे च्यामध्ये. कम्युनिटी म्हणजे समुदाय किंवा जमात, समाज. प्रोव्हाइड म्हणजे पुरवठा करणे. सुटेबल म्हणजे योग्य, अनुरूप, सोयीस्कर. रिस्पॉन्स याचा अर्थ आहे प्रतिसाद, उत्तर, प्रतिक्रिया. डाऊट म्हणजे शंका, रिलेटिव्ह, नातेवाईक. ब्लेम म्हणजे दोष देणे. हर्ट म्हणजे दुखावणे, नुकसान करणे. लूज म्हणजे हरवणे, मुकणे. टेम्पर म्हणजे मनाची स्थिती किंवा स्वभाव. आफ्टरवर्ड्स म्हणजे त्यानंतर किंवा वेळानंतर. गेन म्हणजे प्राप्त करणे किंवा मिळवणे. नॉलेज म्हणजे ज्ञान. एक्सरसाइज याचा अर्थ आहे व्यायाम, अभ्यास, कसरत या अर्थाने आहे. वीकनेस म्हणजे दोष, दुर्बलता किंवा कमजोरी. आणि स्ट्रेंथचा अर्थ आहे सामर्थ्य किंवा शक्ती. कॉन्फिडन्स आत्मविश्वास. क्लॅरिटी म्हणजे स्पष्टता, स्वच्छपणा. कन्फ्युजन म्हणजे गोंधळ. कॉवर्डीज म्हणजे भ्याडपणा किंवा भिकडपणा. कम्पॅशन दया, कणव, अनुकंपा. हेजिटेशन संकोचने, काकू करणे, अनिश्चितता. पंक्चुअलिटी म्हणजे वक्तशीरपणा. लेझीनेस याचा अर्थ आहे आळशीपणा. पेशन्स म्हणजे संयम किंवा सहनशीलता, सोशिकपणा. अँबिशन म्हणजे महत्वाकांक्षा किंवा कामना. जनरस म्हणजे उदार किंवा दानशूर, निस्वार्थी. इम्पेशंट म्हणजे उतावीळ. सो इथे आपण या कवितेच्या शब्दार्थ दिलेले आहेत, हार्ड वर्ड्स, न्यू वर्ड्स, ते तुम्हाला म्हणायचे म्हणा. पण हे पाठ करा, चांगला अभ्यास करा. ऑल द बेस्ट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.